हेलो फ्रेंड, राजपूत गोट फार्म यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। मेरे चैनल को सब्सक्राइब और लाइक कीजिए और वीडियो एंड तक देखिए। धन्यवाद। हेलो फ्रेंड, आज का टॉपिक कोई इन्फॉर्मेशन के ऊपर नहीं है, बल्कि आप बोल सकते हैं कि एक महिला की यशोगाथा है, कि फिर यह बोल सकते हैं एक मोटिवेट वीडियो है कि हम जब भी गोट फार्म स्टार्ट करते हैं तो हमको बहुत से जन जो है वो डीमोटिवेट करते हैं कि गोट फार्म मत करो, ये क्या आप बकरियां चराएंगे। तो आप समझ सकते हैं कि एक लेडीज़ रह के भी यह गोट फार्म स्टार्ट कर रही है और चला रही है, तो हम क्यों नहीं। उसी के ऊपर आज वीडियो है। उससे अच्छे अच्छे वीडियो आपको नीचे डिस्क्रिप्शन में मिल जाएंगे। जैसे गोट फार्म शेड क्यों बंद हो रहा है, ये जो शेड है ये सेकंड टाइम बंद क्यों हो रहा है, और हमने बीटल पालना चाहिए या काठेवाड़ी, इसके ऊपर टोटल इन्फॉर्मेशन आपको नीचे डिस्क्रिप्शन में मिल जाएंगी। और उसी के साथ जो है साइलेज मोर घास के ऊपर टोटल इन्फॉर्मेशन आपको मिल जाएंगी। ये वीडियो देखो, अगर ये वीडियो अच्छा लगा तो प्लीज़ वीडियो को लाइक करना और चॅनल को सबस्क्राईब करना। धन्यवाद। चला आपण आज एक व्यक्तिमत्व पाहू का बा, एक लेडीज असूनही पण ते गोट फार्मिंगमध्ये आहेत आणि विशेष म्हणजे का बा त्यांचे बोकड एवढ्या लांबवरून ते आणले आहेत। तर त्यांना विचारू का बा, ताई तुमचं गाव कुठलं म्हटलं? माझं गाव औंढा नागनाथ, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. आणि इथून अकोल्यावरून किती लांब येतं तुमचं गाव? इथून 150 किलोमीटर आहे. बरोबर. आणि तुम्ही इथं पिकिवीला तुम्ही बोकड विक्रीसाठी आणले आहेत, बरोबर ना? तर काय रेटने विकत आहे तुम्ही? तर इथे बोयरचं आहे 500 रुपये किलोनी चाललंय आता. हां हां. आणि इथची रेट 350, 350 चालू आहे. आता त्यांच्याच प्रमाणे चालायला लागेल बरोबर असा माझा विचार आहे की आता आलो इथपर्यंत तर आपण एवढं केलंच पाहिजे. बरोबर. आणि तुम्ही एक महत्त्वाचा विषय का बा, तुम्ही महिला असूनही इतक्या लांब आले आहे आणि याचं खरोखर आम्हालाही एक म्हणजे एक हे वाटतो का बा, अभिमान वाटतो का बा, तुम्ही इथं महिला असून आले. इथं काही काही असं आहेत का बा पुरुषही येत नाहीत, पण तुम्ही एवढं धाडस दाखवलं का बा. याच्याबद्दल आता तुम्ही समजा तुमचे मुलं बाळं वगैरे सोडून इथं आला का बा, त्याच्याबद्दल तुम्हाला काय थोडंसं बोलायचं? माझं असं मत आहे की महिलांनी सुद्धा सक्षम होऊन काहीतरी केलं पाहिजे. पुरुषांना तर आहेच, पुरुष करतातच प्रत्येक याच्यामध्ये क्षेत्रामध्ये, तर स्त्रियांनी सुद्धा करायला पाहिजे. बचत गट असतं, आज गोट फार्मिंग माझं स्वतःचं मी स्वतः करतो, त्याच्यामुळे माझ्या याला पण मला असं हे नाही वाटत. गणेश भाऊ त्यांची बकरी दाखवून. आणि खरोखर आज एक महिलांसाठी मोटिवेशनल आपण एक व्हिडिओ टाकत आहे. तर त्याच्यामुळे बा काही महिला यांच्याकडे ओढल्या पाहिजेत, याकरता का बा महिला स्वतः सक्षम आहेत. पुरुष तर आहेतच, पण महिलाही सक्षम आहेत, हे आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमात दाखवून देऊन राहिलो. धन्यवाद मॅडम.